तर बॅकग्राऊंडान राहुलाचा आवाज असा. सो रेडी झाला आणि टाईम झाला असा 9:30. रेडी झाला आणि भुरगे असल्या उपरांत कळटा न्ही तुमकां एक्स्ट्रा सामान आसता पळयात हे बायचें सामान आसा. सो मागीर तुमकां म्हाजो फूल जो लूक आसा पळय तो मागीर दाखयता आनी अपडेट दिता तुमकां. काट मार गो. आमचो डॅडी हेंचो झाले 5 झाले पहिले. झाले रे. पुढे एक गाडी दोरा पुढे पुढे प्रोजेक्ट डिस्कस करून पाहिजे. जाम पडला. मध्ये कोणी होता का? चप्पल काट. साइड
मामाचे मालमाचे गावाचे नाव मामाकडे उभे राहतो मामा दादीला बहुसंपत्ती आरोग्यम रक्षार्थे आता उठलं गाडी घेऊन गेला आम्ही सगळं वयचं
जायला हा करून दिला असे आवडत दादा
सुपारी वेळेला ओढ रे अंगतो सुपारी टच कर सुपारी टच विषय नमः गुरुजे नमः राय समजाय नमः माधव कल्याण प्रजा असतो साडी राव प्रियंका तू एक घातलाय का हात चकल घ्या हात चकल हो राहुल आणि हे सगळे न्हू आमच्या वाड्यावयले सगळे माझे भाव आणि तुमकां दाखयता एकदा केन्ना टायम गावता जाल्यार सगळ्यांक इंट्रोड्यूस करता. असं आता भिजयले चेंज करपाक केला आता हांवें पान घाल्ला आणि खूप टेस्टी आले पान.
आम्ही वयर भाषेमुळं लायले फुल माळे म्हाका हा एक शॉट घेतला लावंडांचा पुढे Ma'am, do you know ma'am? Oi, aduleng mo. मासे बाहेर कर आता बोटा ना
रात आवी रे माड़ी ना चरणों में घूमवानी रात आवी रे चालू करूया वळल्यान घ्या याद ना ग विशाल भाभी विशाल चल ए बाई सारखी ना अरे बंद करा कॉफीला घडून येईल कॉफीला घडा द्यायला काढ सारखे काढ याचेर दोर घाल परत घाल हा परत काढ घाल परत घाल तीन चार काढ काढ दोन राज बांधेकरांची पहिली